नमस्कार, मी सुवर्णाच किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। त्याचबरोबर तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा। आज आपण बनवणार आहे फराळी रताळे आणि साबुदाण्याची रेसिपी। या दोन्हींचंही कॉम्बिनेशन खूप छान लागतं, त्यामुळे आपण ही रेसिपी बनवत आहे। तर चला मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करून घेऊया। आज आपण बघणार आहे उपासाचे फराळी रताळे। तर त्यासाठी मी इथं रताळे कुकरला वाफवून घेतले होते आणि याची साल पण काढून घेतलेली होती आणि अशा पद्धतीने याचे गोल काप केलेले आहे। त्यानंतर इथं ड्रायफ्रुट्स मध्ये मी इथं काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत। इथे एक पॅन ठेवलेला आहे मी गॅसवरती। आता यामध्ये आपण तूप टाकून घेऊया। यामध्ये मी 2 चमचे तूप घातलेला आहे। तूप इथं आपलं गरम झालेलं आहे। तर आता आपण यामध्ये सुकामेवा काजू आणि बदाम टाकून घेऊयात। गॅसची फ्लेम इथं मीडियम टू लो ठेवायची आहे। आणि हे थोडे तुपामध्ये आपण परतून घेऊया ड्रायफ्रुट्स। इथं आपले ड्रायफ्रुट्स हे मीडियम असे ब्राउन झालेले आहेत। आता यामध्ये आपण मनुके ॲड करून घेऊयात आणि हे पण 1 मिनिट आपण छान परतून घेऊया तुपामध्ये। त्यानंतर आता आपण हे जे रताळ्याचे काप केलेले होते ते यामध्ये सर्व टाकून घ्यायचे आहेत आणि इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। आता हे व्यवस्थित आपले परतून झालेले आहे। तर आपण यामध्ये पिठी साखर टाकून घेऊया। आपल्याला जेवढं गोड पाहिजे असेल तेवढी यामध्ये आपण साखर टाकून घ्यायची आहे आणि हे परत एकदा 1-2 मिनिटांसाठी आपण मिक्स करून घेऊया। इथं आपली साखर छान मिक्स झालेली आहे। आता आपण बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी। तर त्यासाठी मी इथं साबुदाणा ओव्हरनाईट भिजत घातला होता, म्हणजे साबुदाणा चांगला भिजतो त्यासाठी। त्यानंतर इथं घेतलेला आहे बटाटा, सोलून आणि चिरून घेतलेला आहे। कच्चाच बटाटा घेतलेला आहे मी इथं। त्यानंतर इथं उपासाचं मीठ घेतलेलं आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे। त्यानंतर इथं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, जिरा आणि हिरव्या मिरचीचा इथं ठेचा घेतलेला आहे। इथे आपण एक पॅन ठेवलेला आहे, तर तो आता इथं गरम झालेला आहे। तर यामध्ये आपण तूप घालून घेऊया। तुम्हाला जर तूप नसेल आवडत तर तुम्ही इथं तेलाचा पण वापर करू शकता। इथं मी 2 चमचे तूप घालून घेतलेला आहे। गॅसची फ्लेम इथं मीडियम टू लो करायची आहे। तर आता यामध्ये आपण पहिले बटाटे टाकून घेऊया। बटाटे फ्राय करून घेऊया यामध्ये। इथं आपले बटाटे फ्राय झालेले आहे। तर आता आपण इथं जिरं घालून घेऊया आणि त्याचबरोबर यामध्ये शेंगदाणे पण टाकून घ्यायचे आहेत। इथं आपले हे सर्व शेंगदाणे बटाटे मस्त झालेले आहेत। तर आता यामध्ये आपण हिरवी मिरची बारीक केलेली टाकून घेऊया। थोडी परतवून घेऊया हे आपण तुपामध्ये। हे सर्व व्यवस्थित झालेलं आहे। तर आता आपण यामध्ये साबुदाणा टाकून घेऊयात आणि साबुदाणा यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे। इथे हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। तर आता आपण यामध्ये उपासाचं मीठ टाकून घेऊया। मी इथं 2 चमचे मीठ टाकलेलं आहे। तुम्ही तुमच्या
चवीनुसार इथं मीठ टाकू शकता। आता याला आपण साधारण 2 ते 3 मिनिटं वाफेवरती ठेवणार आहे। तर याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथं मीडियम करायची आहे। इथं आपले साधारण 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत। आता आपली खिचडी पण आपण पाहून घेऊया। छान अशी मस्त मोकळी मोकळी झालेली आहे खिचडी। तर आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे। तर इथे शेंगदाण्याचा कूट हा मी शेंगदाणे भाजून केलेला आहे मिक्सरला बारीक। तर आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण यामध्ये ॲड करू शकतो। मी इथं साधारण 3 चमचे घातलेला आहे शेंगदाण्याचा कूट। आता हे व्यवस्थित इथं मिक्स करून घ्यायचं आहे। इथं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे कूट घातल्यानंतर। आता इथं आपली खिचडी ही छान तयार झालेली आहे। तुम्हाला आणखीन जास्त शेंगदाणा कूट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता। आता आपली साबुदाण्याची खिचडी इथं तयार आहे। ही आहे आपली आजची उपवासाची रेसिपी। जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा ही रेसिपी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। त्याचबरोबर बेल आयकॉनला पण क्लिक करा। आपण परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि माझी रेसिपी ट्राय करा। धन्यवाद।